अन्नपूर्णा चटपटीत मेजवानीच्या आजच्या रेसिपीत मी अनिता तुमचं खूप मनापासून स्वागत करते। मी मागील दोन्ही भागामध्ये तुम्हाला प्रवासात नेण्यासाठी थालपीठ व तांदळाच्या कुरकुरीत पापडी हे दाखवली होती। आजच्या भागामध्ये मी तुम्हाला मस्त अशा डाळीपासून चिक्की कशी बनवायची ती सांगणार आहे। अतिशय सुंदर आणि टेस्टी लागते, जी तुम्ही प्रवासात सुद्धा घेऊन जाऊ शकता आणि ती फक्त 2 वस्तूंपासून फक्त 10 मिनिटात। चला तर मग पाहूया ही आपली मस्त अशी चिक्की। तत्पूर्वी तुम्ही माझ्या चॅनलवर जर पहिल्यांदा माझी रेसिपी पाहत असाल तर प्लीज माझं चॅनल सबस्क्राइब करायला विसरू नका व लाईक व शेअर सुद्धा करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला रेसिपी कशी वाटली ते। इथे गॅसवर कढई ठेवली, कढईमध्ये हे डाळ टाकून घ्यायची आणि डाळ फक्त आपल्याला थोडीशी गरम करून घ्यायची, थोडीशी मऊ झाली पाहिजे इतपतच। डाळ गरम झाली, 3 मिनिटं मंद गॅसवर येईल, आपण फक्त थोडीशी गरम करून घेतली। आता डाळ यातून काढून घ्यायची। इथे कढईमध्ये एक अर्धा चमचा तूप टाकून घ्यायचे। त्याच तुपामध्ये गूळ टाकायचा, तिथे चिक्कीचा गूळ वापरायचा आहे आणि गूळ वितळून घ्यायचा आहे। गॅस हा मंदच ठेवायचा। साहित्य तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल। फक्त गुळाचं प्रमाण हे डाळीपेक्षा अर्ध हवे। इथे मी 250 ग्रॅम डाळ घेतलेली आहे व गूळ हा मी 125 ग्रॅम घेतलेला आहे। चिक्कीचा गूळ असल्यामुळे तो जास्त गोड असतो व नंतर पूर्णपणे असा वितळला की गूळ हा फुलला जातो। असं पूर्णपणे वितळून घ्यायचं आहे। गूळ आता पूर्णपणे वितळलाय, फुलला सुद्धा आहे। गॅस हा मंदच आहे। आता यामध्ये डाळ टाकून घ्यायची। मिक्स करून 2 मिनिटातच गॅस बंद करायचा। जास्त वेळ लावला तर घट्ट होते मिश्रण। आता गॅस बंद करून घ्यायचा। आता इथे पोलपाट घेतला, थोडंसं तेल लावून घ्यायचे। तुम्ही ही चिक्की ताटामध्ये किंवा ट्रेमध्ये सुद्धा लावू शकता, पण मी त्या पोलपाटवर करणार आहे। मिश्रण आता यावर ओतून घ्यायचे। मिश्रण इथं ओतून घेतले मी। आता हे असंच चमच्यानंच मी दाबते आहे। मिश्रण हे थोडं कोमट आपल्याला पाहिजे, त्यामुळे पटपट करता येईल। जास्त गरम मिश्रण आपल्याला थापता वगैरे येणार नाही, त्यामुळे तर छान असे थापू जाते। चमच्याला थोडंसं पाण्यात बुडून सुद्धा हे असंच छान असं थापता येईल। इथं चमच्याला आता थोडंसं पाणी लावून घेतले आणि अशाच पद्धतीने हे थोडंसं दाबत ब्लेंड करून घेणार आहे। तुम्ही पाहू शकता हे किती घट्ट झालेलं आहे आत्ताच। आता हे घट्ट असतानाच याच्या वड्या पाडून घ्यायच्यात। कुठल्याही आकारात तुम्ही पाडू शकता, चौकोनी, त्रिकोणी। छान असं थापून झाल्यावर ह्या वड्या पाडून घ्यायच्यात। कोमट असतानाच वड्या पाडून घ्यायच्या, नाहीतर नंतर वड्या पडत नाहीत। तुम्ही पाहू शकता किती छान पद्धतीने वड्या पडल्या जातात ते।
वड्या पाडून घ्यायच्या आणि एक 10 मिनटं याला असं सोडून द्यायचं थंड होण्यासाठी. त्यामुळे वड्याही छान अशा घट्ट होतील. दहा मिनटं झालेले, आपली चिक्की पूर्ण तयार आहे. तुम्ही पाहू शकता किती छान आणि सुंदर झाले आणि प्रत्येक पीस हातीचा असं बरोबर असं चिक्की पूर्ण एक निघते. माझी चिक्की तुम्हाला आवडली तर माझं चॅनल आहे सबस्क्राईब करायला व लाईक व शेअर करायला विसरू नका. मी मागील 2 एपिसोडपासून प्रवासात घेऊन जाण्यासाठी रेसिपी दाखवत आहे. मी मागील रेसिपीमध्ये तुम्हाला तांदळाची कुरकुरीत पपडी दाखवली होती. त्याआधी थालपीठ रेसिपीसुद्धा दाखवली, त्याची लिंक मी या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. चला तर मग रेसिपी आवडली तर लाईक व शेअर करायला आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.